गाइज वेलकम टू मराठी कार न्यूज. दिस राईट इयर द ऑल न्यू जीप मेरिडियन. आता जीप मेरिडियन जर पाहिलं तर ऑलरेडी इंडियन मार्केटमध्ये आहे, बट आता जीप इंडियाने गाडीमध्ये चेंजेस केलेले आहेत. नवीन पॅक आणलेलं आहे अपलँड आणि एक्स. आज आपल्यासोबत जे वेरियंट आहे ती आहे लिमिटेड प्लस एक्स वेरियंट. या गाडीमध्ये काही काही फीचर ऑफर केले जातात फर्स्ट टाईमच आपण रिव्ह्यू करणार आहोत, म्हणजे वॉक आउट रिव्ह्यू असणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव विशाल विदाटे, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, सो फर्स्ट थिंग फर्स्ट, डिझाईन. गाडीचं ओव्हरऑल डिझाईन कसं आहे, डिझाईन जर पाहिलं ना तर जीप कंपासच्या प्लॅटफॉर्मवरती जी गाडी बनवण्यात आलेली आहे. सो फ्रंटने डिझाईन तुम्ही पाहू शकता, LEDs जे हेडलॅम्प आहेत तुम्हाला इथे मिळून जातात. इथे जर पाहिलं टर्न इंडिकेटर आहे आणि DRL देखील तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. ओव्हरऑल याचा जर थ्रो पाहिला तो देखील नक्कीच चांगला आहे. ग्रील जर पाहिली क्रोमचं वर्क इथे झालेलं आहे, त्याचसोबत जीपचा लोगो तुम्ही इथे पाहू शकता. 360 degree कॅमेराचं फीचर देण्यात आले, सो इथे फ्रंट कॅमेरा देण्यात आलेला आहे. बाकी फ्रंट पार्किंग जे सेन्सर आहे ते इथे देण्यात आले, दोन फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला या व्हेरियंटमध्ये मिळून जातात. त्यासोबत फोग लॅम्प जर पाहिले तर ते सुद्धा तुम्हाला LEDs फोग लॅम्प मिळून जातात. त्यासोबत दोन वॉशर वायपर ॲटोमॅटिक रेन सेन्सिंग वायपर देखील या व्हेरियंटमध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहेत. सो फ्रंटने असा काय जो लुक आहे हा गाडीचा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. साईडने जर आपण आलो तर ह्या एक्स व्हेरियंटमध्ये तुम्हाला ही फुटस्टेप जर पाहिली तर ती इथे देण्यात आलेली आहे, जे की प्रॉपर कामाची आहे. आणि याचं जर मटेरियल पाहिलं ते देखील चांगलं मटेरियल जे आहे ते इथे यूज झालेलं आहे. 18 inches जे अलॉय व्हील आहेत तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. आणि टायर साईज जर पाहिली 235/55 R18 जे टायर या ठिकाणी यूज झालेले आहेत. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, रिअर साईडला सुद्धा डिस्क ब्रेकचा जो यूज हा इथे झालेला आहे. 360 degree कॅमेराचं फीचर आहे, सो ओव्हर व्ह्यूमध्ये जर पाहिलं तर इथे कॅमेरा देण्यात आलेला आहे. आणि ही गाडी ड्युअल टोनमध्ये म्हणजे व्हाईट आणि ग्रे कलर तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. त्याचसोबत हे जर पाहिलं तर हे जे सनशेड आहे ते सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही पाहू शकता. एक प्रॉपर जो कवर आहे हा या ठिकाणी नक्कीच होऊन जातो. फ्रंट साईडला सुद्धा आणि रिअर साईडला सुद्धा जे सनशेड आहे इथे देण्यात आलेले आहेत. प्लस जे रिक्वेस्ट सेन्सर आहेत ते डोर हँडलवरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. कीज जर तुम्हाला दाखवायची राहून गेली माझी, सो कीज जर पाहिली तर अशी काही कीज येऊन जाते ज्याच्यामध्ये जीपचा लोगो आहे, प्लस लॉक ऑन लॉकचे बटन आणि इथनं तुम्ही बूट ॲक्सेस करू शकता. इलेक्ट्रिक बूट तुम्हाला या व्हेरियंटमध्ये मिळून जातो. फ्युल टँक जर पाहिला तर 60 liter जो फ्युल टँक आहे इथे ऑफर करण्यात आलेला आहे. प्लस इथे ॲड ब्लूचा देखील ऑप्शन, जो की टँक आहे ॲड ब्लू, कारण की BS6 तुम्हाला माहिती असेल ॲड ब्लू हे कंपल्सरी करण्यात आलेले. रिअर साईडला जर आपण असं काही ओव्हरऑल डिझाईन जे आहे ते तुम्हाला पाहायला भेटतं. आणि टेल लॅम्पचं डिझाईन देखील तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे LED सेटअप आहे. लिमिटेड प्लसची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे. 4 reverse parking sensor मिळून जातात. नंतर रिव्हर्स जो कॅमेरा आहे तो इथे देण्यात आलेला आहे. आणि गाडीमध्ये इलेक्ट्रिक जो टेलगेट हा देण्यात आलेला आहे. सो तुम्ही जर पाहिलं तर याचा जो सेन्सर आहे, ओके, सो इथे सेन्सर देण्यात आलेला आहे. हा जर तुम्ही एकदा प्रेस केला सो हा इलेक्ट्रिकली ओपन देखील होऊन जातो. सो इलेक्ट्रिक टेलगेट आहे, एक चांगलं फीचर आहे. रिअर साईडला जर पाहिलं तर स्पेस अशा काही प्रकारे तुम्हाला मिळून जातो. नॉर्मल साईजचं जे साहित्य आहे तुम्ही इथे नक्कीच ठेवू शकता. प्लस हे जे सीट आहे तुम्ही पूर्णपणे फोल्ड देखील करू शकता जर तुम्ही 4-5 व्यक्ती जर ट्रॅव्हल अशा प्रकारे जर पाहिलं तर जो स्पेस आहे हा इथे होऊन जातो. बाकी जर तुम्हाला टेलगेट क्लोज करायचं असेल सो इथे बटन देण्यात आलेले आहे. हे जर बटन तुम्ही प्रेस केलं तर जो मागचा बूट आहे हा देखील क्लोज होऊन जातो. या एक्स पॅकमध्ये तुम्हाला जो पडल लॅम्प आहे हा देखील इथे देण्यात आले, जे की पाहू शकता. जीप हे जे नाव आहे तुम्ही पाहू शकता इथे. सो हे देखील या पॅकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सो इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर को ड्रायव्हर सीट तुम्ही 8-way adjustable इलेक्ट्रिकली करू शकता. सो हे चांगलं फीचर आहे. त्याचसोबत इंटेरियर अशा प्रकारे जे आहे ते देण्यात आलेलं आहे. स्क्रीन जर पाहिलं अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्लेला सपोर्ट करते. भरपूर असे फीचर जे आहेत देण्यात आलेले आहेत. 360 degree कॅमेराचं जे फीचर आहे ते देखील देण्यात आले. सो ओव्हरऑल तुम्ही याचा जो क्लिअरिटी ही देखील पाहू शकता. जर तुम्हाला मागच्या साईडचं पूर्ण पाहायचं असेल ते देखील पाहू शकता. फ्रंटचं पाहायचं असेल ते देखील पाहू शकता. सो अशा प्रकारे क्लिअरिटी जी आहे ते देण्यात आलेली आहे. प्लस जे स्टेअरिंग आहे तुम्ही टिल्ट आणि ओके टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं ॲडजस्टमेंट देखील करू शकता. त्यानंतर इंजिन पुश स्टॉप बटन इथे देण्यात आलेले आहे. त्यानंतर आतल्या साईडची स्क्रीन जर पाहिली तर ती सुद्धा पूर्णपणे मोठी स्क्रीन आहे. RPM मीटर तुम्ही इथे पाहू शकता, स्पीडोमीटर, बाकीच्या साईन वगैरे याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत, ज्या की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. स्टेअरिंग व्हीलवरती जर पाहिलं तर इथे जे क्रूज कंट्रोलचे बटन आहे ते इथे देण्यात आलेले. व्हॉल्यूम अप डाऊन फोन रिसिव्ह कट तुम्ही इथनं करू शकता. लेदरने रॅप केलेली आहे. इथे जर पाहिलं तर AC जे कंट्रोल देण्यात आलेले आहेत इथनं तुम्ही
वॉल्यूम अप डाउन स्क्रीन बंद करू शकता. बाकी 9 स्पीडचा जो ऑटोमॅटिक गिअरबॉक्स आहे इथे देण्यात आले, जे की तुम्ही पाहू शकता. आता सध्या जर पाहिली ही गाडी 2 व्हील ड्राईव्हमध्ये, 4 व्हील ड्राईव्हमध्ये सुद्धा याचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. इलेक्ट्रिक पार्किंग ब्रेक हा तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. प्लस USB टाईप ए आहे, टाईप सी पोर्ट इथे तुम्ही पाहू शकता. बाकी वायरलेस चार्जिंगचा ऑप्शन इथे देण्यात आलेला आहे. 2 कप होल्डर आहे आणि त्यानंतर आमरेज जर पाहिला तर तो अशा प्रकारे आमरेज देण्यात आलेला आहे, जो की स्लायडिंग आहे. बऱ्यापैकी तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकता. प्लस इथे जर पाहिले ना तर ॲम्बियंट लाइटिंग देखील देण्यात आलेली आहे. सो रात्रीच्या वेळेस देखील एक चांगलं जे फीचर हे होऊन जातं. आयरन जर पाहिलं, इलेक्ट्रिक आयरन तुम्हाला इथे मिळून जातो. फ्रंट लॅम्प जर पाहिलं हॅलोजनमध्ये इथे देण्यात आलेले आहेत. प्लस इथे जर आपण आलो तर एक जो व्हॅनिटी मिरर आहे तो इथे देण्यात आलेला आहे. तर इथे देखील एक जो व्हॅनिटी मिरर आहे हा ड्रायव्हर साईडला सुद्धा देण्यात आलेला आहे. आता हे जे सीट आहे ना, हे मी माझ्या ड्रायव्हिंग बेस्ट पोझिशननुसार सेट करून ठेवतो, जेणेकरून रिअर साईडला स्पेस किती हे देखील आपण एकदा पाहूया. स्पेस चांगला आहे, तुम्हाला जो थाई सपोर्ट आहे तो देखील चांगला मिळतो. बट एक गोष्ट आहे की हे जे सीट आहे ना, तुम्ही हे ऍडजस्ट करू शकत नाही, म्हणजे पुढे मागे घेऊ शकत नाही. रिक्लाईन तर तुम्ही करू शकता, नो इश्यू, बट हे फिक्स देण्यात आलेले आहे. ऍक्च्युली हे ना जर ॲडजस्टेबल असते तर बऱ्यापैकी आपण सीट अजून देखील मी जर अजून पुढे घेतला असतं तर रिअर साईडला देखील स्पेस झाला असता. रिअर साईडला स्पेस किती हे देखील आपण एकदा पाहू. बाकी इथे जर आपण आलो तर आर्मरेस्ट प्लस 2 कप होल्डर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. बाकी इंडियनचा फेवरेट पॅनोरामिक सनरूफ तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे, जो की पाहू शकता तुम्ही. आणि पूर्णपणे सेकंड रो पर्यंत हा कव्हर होऊन जातो. रिअर साईडला अजून जर पाहिलं तर AC वेन जे इथे देण्यात आले ते तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता. 1 USB पोर्ट इथे देण्यात आलेले आहे. ॲक्सेसरीजच्या पार्टमध्ये तुम्ही इथे एक स्क्रीन देखील बसून घेऊ शकता, जे की ॲक्सेसरीजचा पार्ट असणार आहे. बाकी आपण एकदा जो थर्ड रो सीट आहे याच्यामध्ये जर जायचं असेल तर ती कसं जाऊ शकतो हे देखील आपण एकदा पाहूया. सो हे जे सीट आहे तुम्ही 1 टच डंबल होऊन जातं. त्यानंतर तुम्ही रिअर साईडला जाऊ शकता. रिअर साईडला स्पेस जर पाहिला तर स्पेस नाहीच्या बरोबर आहे. मी रेकमेंड करेल की हा जो रिअर थर्ड रो सीट आहे हे तुम्ही छोट्याल्या मुलांनाच इथे जर बसवलं, म्हणजे एकदम छोटे असतील, एक 4-5-6 वर्षाची, तर ते इथे बसू शकतात. बाकी स्पेस तर जास्त नाही. तुम्ही पाहू शकता की मी कशा प्रकारे इथे बसले. आणि मी आधी देखील सांगितलं होतं की हे जे सीट आहे ना हे तुम्ही फक्त पुढे मागे रिक्लेन करू शकता, बट पुढे घेऊ शकत नाही. त्यामुळे स्पेस तर अजिबातच इथे मिळत नाही. बाकी एक चांगली गोष्ट आहे की हे जे AC वेन्स आहेत वरच्या साईडला तुम्ही पाहू शकता, इथे AC वेन थर्ड रोला सुद्धा डेडिकेटेड देण्यात आलेले आहे, जे की त्याचा फॅनचा जो फ्लो तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता. ॲडजस्टेबल हेडरेस्ट इथे देण्यात आलेले आहेत. सो आता इंजिन महत्वाचं आहे. इंजिन जर पाहिलं 2 लिटरचा टर्बोचा डिझेल इंजिन गाडीमध्ये यूज झालेलं आहे. 170 BHP आणि 350 Nm टॉर्क हे जनरेट करतं. पॉवरफुल आहे, नो इश्यू. ऑटोमॅटिक गिअरबॉक्स आहे, मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये सुद्धा ही गाडी उपलब्ध आहे. त्याचसोबत 4 व्हील ड्राईव्हमध्ये सुद्धा ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. तर याचं ॲव्हरेज जर पाहिलं तर कंपनीच्या क्लेमनुसार 16 जे ॲव्हरेज आहे याच्यासोबत क्लेम करण्यात आलेलं आहे. ऑन रोड होती तुम्ही 10-12 दरम्यान नक्कीच ॲव्हरेज घेऊ शकता. आता आपण एकदा प्राइसिंग पाहून घेऊ तर ती आहे 35,45,000 पासून 38,10,000. आता याच्यामध्ये तुम्हाला जर एक्स किंवा अपलँड जर वेरियंट घ्यायचं असेल तर अपलँड जे वेरियंट आहे हे तुम्ही जे लिमिटेड ऑप्शन आहे त्याच्यामध्येच घेऊ शकता. एक्स जे आज आपण पाहिलेले हे तुम्ही लिमिटेड प्लसमध्ये घेऊ शकता. सो याची जर एक्स्ट्रा कॉस्ट जर पाहिली तर ती 72,000 रुपये आहे. आणि साधारणतः अपलँडमध्ये तुम्ही जर ती एक्स्ट्रा कॉस्टिंग जर पाहिली तर 1,00,000 रुपये याच्यावरती डिस्काउंट देखील मिळून जाईल. जवळच्या जे जीपचे शोरूम आहे त्या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जीप मॅरेडियनची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमचे अजून देखील काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारा. लवकरात लवकर मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.